नाहीये स्कूल मध्ये, म्हणून आता दादाने फ्रीज ठेवायला आलं. आणि मग आणि हे गेला आणि डॅडी त्याचा हात वडी पण कैरी टाकली. कैरी मँगो टाकलेली लेपे. अभी मजा आएगा ना भिड़ो. लेपेचीच वडी कैरी टाकून. ओके, तर त्या दिवशी आपण बघितल्या होत्या वड्या, ज्या नुसता लेप्या होता त्यामध्ये बाकी साहित्य होते, म्हणजे मसाले होते, मीठ होता. आज जे आपण वड्या बघतोय त्या पण लेप्याच्या वड्या आहेत, पण त्याच्यामध्ये स्पेशली कैरी टाकलेली, कच्ची कैरी, अजून चविष्ट बनवण्यासाठी. मैं तो कुछ और ही समझ रहा था.